नमस्कार मित्रांनो, डी क्रिएटिव्ह क्रेझी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याला जर आपल्या एम्प्लॉयची ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घ्यायची असेल, आपल्या विद्यार्थ्यांना जर आपल्याला ऑनलाईन टीचिंग करायची असेल, तर यासाठी सध्या उपलब्ध असलेल्या विविध साधनांपैकी सध्या गुगल मीट नावाचं एक ॲप आपल्यासाठी सर्वात उपयोगी आहे. तर ते ॲप नेमकं डाउनलोड कसं करायचं, इन्स्टॉल कसं करायचं, त्यात कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत, या सर्वांची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर अजूनही आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि नक्कीच कमेंट करा. चला तर पाहूया आपण गुगल मीट नेमकं डाउनलोड कसं करायचं आणि त्यात काय काय सुविधा आहेत. गुगल मीट हे ॲप डाउनलोड करण्यासाठी सुरुवातीला आपण मोबाईल स्क्रीनमधील प्ले स्टोअर या ऑप्शनवर येणार आहोत. मोबाईल स्क्रीनवरील या प्ले स्टोअर या ऑप्शनवर आता आपण येऊयात. या ठिकाणी हे प्ले स्टोअर हे ऑप्शन आपल्याला लाल वर्तुळामध्ये दिसत आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल. त्यातील सर्च बारमध्ये आपण टाकणार आहोत गुगल मीट असं टाईप करणार आहोत आणि ते सर्च करणार आहोत. गुगल मीट या ऑप्शनला सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक ॲप येईल. त्या ॲपला आता आपण इन्स्टॉल या बटनाला आपण क्लिक करणार आहे. इन्स्टॉल या बटनाला क्लिक केल्यानंतर आता ते इन्स्टॉल होईल. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच पाठवा. 11.37 MBचा हा ॲप या ठिकाणी आपण इन्स्टॉल करत आहोत. विद्यार्थ्यांच्या क्लासरूम घेण्यासाठी असेल किंवा व्यावसायिक वेगवेगळ्या मीटिंगसाठी सुद्धा आपण या ॲपचा वापर करू शकतो. सध्या हे ॲप विनामूल्य चालू आहे. या ठिकाणी आता हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे आणि आपल्यासमोर ओपन नावाचं हे ऑप्शन या ठिकाणी आता ऑन होईल. 30 सप्टेंबरपर्यंत तरी हे ॲप आपल्याला विनामूल्य स्वरूपात गुगलकडून उपलब्ध आहे. या ओपन या ऑप्शनला आता आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत. ओपन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पुढचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी कंटिन्यू या बटनाला आपण क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनाला क्लिक केल्यानंतर अलाव अशी परवानगी ते 2 वेळेस मागेल, त्याला परवानगी द्यायची आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये असलेली आपली जीमेल ID जी आहे त्याला आपण आता या ठिकाणी क्लिक करणार आहोत. जीमेल IDला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी स्क्रीनवर पहा आपल्याला न्यू मीटिंग आणि मीटिंग कोड असे 2 ऑप्शन आलेले आहेत. त्याचबरोबर स्क्रीनवर माईक आणि व्हिडिओ अशी दोन्ही चिन्ह आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या चिन्हाच्या माध्यमातून आपण या ठिकाणूनच माईक बंद आणि चालूही करू शकतो. त्याचप्रमाणे आपला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओसुद्धा ऑन आणि ऑफ हा याच ठिकाणून करू शकतो. अतिशय सोप्या पद्धतीचं हे ॲप आपल्याला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे स्क्रीनवरील इतरही ऑप्शनच्या बाबतीत आपण माहिती घेऊया. वरच्या बाजूला एक साऊंड दिसतोय, त्याला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला स्पीकर ऑन त्या ठिकाणून आपण ऑन ऑफ करू शकतो. फोनही त्या ठिकाणून आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपला ऑडिओ ऑफ या ठिकाणून करू शकतो. त्यानंतर कॅन्सल या बटनला क्लिक केल्यानंतर हा आलेला जो मेनू बार आहे तो मेनू बार आपल्यासमोरून निघून जाणार आहे. आता आपण पाहूया की नेमकं मीटिंग कशी अरेंज करायची. त्यासाठी न्यू मीटिंग याला आपण क्लिक करणार आहोत. न्यू मीटिंग या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल आणि त्यावर शेअर नावाचं ऑप्शन लागलीच आपल्याला दिसेल. त्यातून आपण लिंक ही शेअर करू शकतो. शेअर या बटनाला आता आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर शेअरचे वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यातील मी या ठिकाणी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ती लिंक आपल्याला शेअर करून दाखवतो आहे. मी व्हॉट्सॲपमधील या ठिकाणी एका अकाउंटला ही माझी लिंक या ठिकाणी मी शेअर करतो आहे. त्या ठिकाणी मी ती लिंक शेअर केल्यानंतर आता पुढील व्यक्ती या लिंकला क्लिक करून जॉईन होते ते आपण पाहूया. या दुसऱ्या मोबाईलहून त्या लिंकला आता मी क्लिक केलेलं आहे आणि क्लिक केल्यानंतर आता जॉईन होण्यासाठी माझ्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये आस्क टू जॉईन आणि प्रेझेंट हे ऑप्शन आहेत. यातील प्रेझेंट नावाचं ऑप्शन जे आहे त्याला जर मी क्लिक केलं तर मला एखादं प्रेझेंटेशन द्यायचं असेल, मला एखादा व्हिडिओ शेअर करायचा असेल किंवा मला एखादी इमेज शेअर करायची असेल तर त्यावेळेस मी प्रेझेंट दाबून नंतर जॉईन व्हायचं आहे. तर मी या ठिकाणी आस्क जॉईन याला क्लिक करतो आहे आणि जॉईन होतो आहे. आस्क जॉईन या टॅबला क्लिक केल्यानंतर
पुढील जी व्यक्ती आहे, जी होस्ट आहे, त्याला एक मेसेज जाईल की अशा प्रकारचा मेसेज त्यांच्या स्क्रीनवर जाईल आणि त्यांनी त्या ठिकाणून ॲडमिट या बटनला क्लिक करून जॉईन होणाऱ्या व्यक्तीला जॉईन करून घ्यावयाचं. अशा पद्धतीने गुगल मीटच्या मीटिंगला जॉईन कसे व्हायचे आणि एखाद्याला जॉईन कसे करून घ्यायचे हे आपण पाहिलं. सुरुवातीचा जो लोगो आहे तो आपल्याला मीटिंगमध्ये किती व्यक्ती जॉईन आहेत हे दाखवतं. 2 नंबरचा जो लोगो आहे त्या ठिकाणून आपण ग्रुपमध्ये मेसेज पाठवू शकतो. त्या ठिकाणी त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मेसेज बॉक्स येईल, त्या ठिकाणी टाईप करून आपण मेसेज पाठवू शकतो. तो मेसेज सर्वजण पाहू शकतात. त्यानंतर आय हे जे बटन आहे, या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्या ज्या गुगल मीटिंगची लिंक आहे ती लिंक आपण सर्वांना शेअर करू शकतो. अशा प्रकारे आपण पाहिलं की सुरुवातीला गुगल मीटिंगमध्ये किती व्यक्ती समाविष्ट आहेत, मेसेज कसा पाठवायचा आणि लिंक कशा पद्धतीनं कुठून शेअर करू शकतो हेही या ठिकाणी ऑप्शन जागेवरच आपल्याला उपलब्ध असलेले दिसतात. स्क्रीनवर टच केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला 3 ठिपके दिसतात. त्याला आपण क्लिक केल्यानंतर सुरुवातीचं एक ऑप्शन ओपन होईल, स्विच कॅमेरा. त्याला क्लिक केल्यानंतर आता आपला बॅकचा कॅमेरा या ठिकाणी आपल्याला ऑन झालेला दिसेल. या ठिकाणी पहा, बॅकला असलेली वस्तू आपल्याला दिसत आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण गुगल मीटमध्ये फ्रंट आणि बॅक दोन्ही कॅमेरे वापरू शकतो. त्याच ठिकाणी क्लिक करून आपण त्या 3 बटनाला क्लिक करून त्या कॅमेरा स्विच ऑफ करूही शकतो. या ठिकाणी आपण पूर्ववत आलेलो आहोत. पुढील ऑप्शन पाहूया. या ठिकाणी खालील ऑप्शन आपण पाहतोय. या ठिकाणी टर्न ऑन कॅप्शन नावाचं ऑप्शन आहे. त्यानंतर खालचं ऑप्शन आहे ते प्रेझेंट स्क्रीन. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की आपण टीचिंग करत असताना, शिकवत असताना किंवा व्यावसायिक प्रेझेंटेशन देत असताना एखादी गोष्ट आपल्याला शेअर करायची असेल तर त्याला आपण क्लिक करणार आहोत. त्या ठिकाणी प्रेझेंट स्क्रीन असा ऑप्शन आपल्याला येईल आणि या ठिकाणून आपण आता आपली स्क्रीन शेअर करणार आहोत. स्क्रीन शेअरिंगच्या माध्यमातून आपण PDF असेल, व्हिडिओ असतील, या सर्व गोष्टी शेअर करतो आहे आणि त्या आपल्या गुगल मीटिंगला असणाऱ्या सर्व व्यक्तींना त्यांच्या स्क्रीनवर त्या दिसणार आहेत. या ठिकाणी पहा, आपण सुरुवातीला एक इमेज या ठिकाणी आपण शेअर करूयात. या ठिकाणी मी माझ्या स्क्रीनवरील इमेज या ठिकाणी शेअर करतो आहे. ती स्क्रीनवरील इमेज पहा, गुगल मीटमध्ये असणाऱ्या या इतरही सदस्यांना स्क्रीनवर दिसत असलेली आपल्याला दिसून येत आहे. यानंतर आपण एखादा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करून पाहूयात. या ठिकाणी मी माझ्या व्हॉट्सॲपमधील एक व्हिडिओ, लिंकच्याद्वारे असलेला व्हिडिओ या ठिकाणी आपण शेअर करून पाहूयात. मी माझ्या व्हॉट्सॲपमधील एका अकाउंटवरील व्हिडिओ या ठिकाणी प्ले करतो आहे. तो शेअर होतो आहे का आपण या ठिकाणी पाहू. त्या व्हिडिओच्या लिंकला क्लिक केल्यानंतर माझ्या स्क्रीनवर हा व्हिडिओ या ठिकाणी प्ले झालेला आहे आणि ग्रुपमधील आपल्या गुगल मीटिंगमधील इतरही सर्व जे काही आपले सहभागी व्यक्ती आहेत त्यांना तो व्हिडिओ त्यांच्या स्क्रीनवर या ठिकाणी आपल्याला दिसत असलेला आपल्या सर्वांना दिसून येत आहे. ज्या पद्धतीचं नेटवर्क असेल त्या पद्धतीनं तेवढ्या क्विक ते प्रेझेंटेशन दिसून येईल. आता पाहूया ही शेअरिंग स्टॉप कशी करायची. परत आपण गुगल मीट या ऑप्शनवर येऊयात. या ठिकाणी स्टॉप शेअरिंग हे टॅब आहे, त्याला क्लिक केल्यानंतर आपलं शेअरिंग या ठिकाणी स्क्रीन शेअरिंग स्टॉप होऊन जाईल. यानंतर आणखी ही एक महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे की आपण ज्यावेळेस एखाद्या आपल्या गुगल मीटिंगमधील एखाद्या व्यक्तीच्या नावावर टॅप करतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला समोर म्यूट कॅमेरा त्या ठिकाणी दिसून येतो आहे. म्हणजे आपण या ठिकाणून डायरेक्टली त्यांना इथून म्यूट हे करू शकतो. म्यूट हे ऑप्शन येईल, त्याला म्यूट केल्यानंतर पुढच्या व्यक्तींचा ऑडिओ म्यूट होणार आहे. तसेच सुरुवातीला एक पिन टॅब आपल्याला दिसते, त्याला जर आपण टच केलं तर ती व्यक्ती आपल्याला आपल्या मीटिंगमध्ये सर्वात वरच्या बाजूला दिसून येईल. त्यानंतर मायनस या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्याला रिमूव्ह नावाचा ऑप्शन दिसेल. म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण त्या ठिकाणी मीटिंगमधून रिमूव्हही करू शकतो. अशा वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला या ठिकाणी गुगल मीटमध्ये उपलब्ध करून दिल्याच्या दिसून येत आहेत. स्क्रीनवर रेड कलरमध्ये असलेला फोनचा टॅब हा आपल्याला मीटिंगमधून रिमूव्ह होण्यासाठी किंवा लेफ्ट होण्यासाठी उपयोगाला पडतो. अशा प्रकारे आपण पाहिलं की गुगल मीट हे ॲप कसं डाउनलोड करायचं, त्यात कोणकोणत्या सुविधा आहेत. पण अजूनही एक प्रश्न आपल्या मनामध्ये असेल की गुगल मीटमध्ये जॉईन होताना आणखी एक ऑप्शन आहे की त्या ठिकाणी एंटर कोड नावाचं एक ऑप्शन आहे, ते मी आपल्याला सांगितलं नाही. कारण मित्रांनो, जर आपल्याला कोड क्रिएट करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला जी सूट नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला अकाउंट काढावं लागतं आणि ते पेएबल आहे. त्यासाठी 125 रुपये महिना इतक्या प्रमाणे आपल्याला पे करावे लागणार आहेत. ते आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर हे विनामूल्य स्वरूपात आपण अशा पद्धतीनं गुगल मीटच्याद्वारे मीटिंग अरेंज करू शकतो आणि तब्बल 250 व्यक्ती एका वेळेला या मीटिंगमध्ये आपण
समाविष्ट करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे अतिशय सोपं आणि सगळ्यात उपयुक्त असणारं असं हे ॲप आपण आज पाहिलं. तर आपल्याला नक्कीच ही माहिती आवडली असेल, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक द्यायला विसरू नका.